ती ब्राउनी झालेली आहे. वर टाका आपला हे चॉकलेट सॉस जे आपण बनवलेलं आहे. तर थोडंसं चॉकलेटवर टाका. असं असं करा, असं करायचं. थोडंसं चॉकलेटवर टाकायचं आणि बस याला घ्यायचं. नमस्ते, मी भव्य. आज आपण बनवणार आहोत सिझलिंग ब्राउनी. सिझलिंग ब्राउनी एक फ्रेंच रेसिपीच आहे. ते हॉटेलमध्ये खूप महाग मिळते, पण आज आपण खूप कमी वस्तूपासून आपण बनवणार आहे ब्राउनी. सर्वात आधी आपल्याला काय करायचं आहे, जे टीन असतं, मी 9 इंचचं टीन घेतलेलं आहे. याला मी ग्रीस करून घेणार ऑइलपासून. मी तुम्हाला दाखवतो की कसं करायचं असतं. सर्वात आधी तुम्हाला घ्यायचं आहे की तेल घ्या तुम्ही लोक असं, ओके. आणि तेलला छान असा प्रमाणे असं लावून घ्या. असं दर साईडने तुम्हाला लावायचं आहे, कारण तुम्हालाच हेल्प होणार आणि चांगलं असं तुमचं जे ब्राउनी आहे ते चिटकणार नाही. एकदम सर्वीकडे लावून घ्यायचं ना, एकदम व्यवस्थित, एकदम व्यवस्थित लावायचं. चांगले असं क्वांटिटीत. हे साईड्स असतात ना, असे छान अशा पद्धतीने लावायचं. साईडमध्येच नेहमी असं होतं की आपला केक स्टिक होऊन जातो. काही मी बटर पेपर घेतलेला आहे. आता मी हे 2 शीट यूज करतो, कारण काय आहे की आपलं बटर पेपर थोडंसं थिन आहे, म्हणून आपल्याला 2 शीट यूज करावे लागेल. याला तुम्ही कट करून घ्या. आडवं तेडवं कसं पण चालेल, फक्त असं असतं की तुमच्या टीममध्ये ते बसायला हवी. हे बघा मी असंच बसून दुसऱ्याला नेहमी मी असंच बसवतो. हे बघा. आता हे घ्या आणि याला साईडवर असं तेल लावून घ्या. परत आता हे असं करून घ्या. तर काय होणार, म्हणजे आपला एक्स्ट्रा आहे ते स्टिक होऊन जाणार चांगलं अशा पद्धतीने. आपल्याला काय शेप बेप कट करायचं काय असं असतं नाही. करायचं असेल तर तुम्ही करू शकता. काय करायचं की पेपरला खाली ठेवायचं, पेनने माप घेऊन कट करायचं. नाहीतर एक टेक्निक असते खालीपासून तेल लावायची. हे वारलेलं होतं ना, मी असं साईडमध्ये लावून घेतलेलं आहे. हे असं काय होतात ते आपल्याला सेफ अँड सिक्युअर की आपली ब्राउनी बाहेर येणार आहे. हे बघा मी असं पॅन घेतलेलं आहे, त्यामध्ये मी असं नीचे खाली एक रिंग असं ठेवलेलं आहे. त्यावर मी थोडं उंच करण्यासाठी हा ठेवलेला आहे. आणि याला ढाकण लावायचं आहे. आणि आता याला आपल्याला प्रीहीट करायची. प्रीहीट करणं खूप इम्पॉर्टंट असतं, कारण काय होणार, नाहीतर आपलं ब्राउनी छान अशी बेक नाही होणार प्रॉपरली. याला 5 मिनिटासाठी आपल्याला फास्ट फ्लेमवर करायचं आहे आणि नंतर 5 मिनिटं आपल्याला स्लो फ्लेमवर करायचं आहे. त्यावेळीपर्यंत आपल्याला बॅटर बनवायचं आहे, तर बॅटर बनवून घेऊया. मी चॉकलेट चॉप करून दाखवतो. हे बघा असं स्लँटिंग करून घ्यायचं आहे. नंतर काय करायचं, असं पीस करून. तुमची चॉकलेट रूम टेम्परेचरवर हवी, हे खूप इम्पॉर्टंट असतं. तुम्ही असं करा, हे प्रेशर द्या, जस्ट असं चाकू असं वर घ्या आणि खाली करा. हे बघा आपली चॉकलेट. नंतर याला असं हे करा. बघा आपली चॉकलेट छान अशी चॉप झालेली आहे. हे असे आपले रेडी होतात ना, याला चॉकलेट शेविंग्स म्हणतात. हे थोडेसे जाड आहे. आपण पतले केले ना, तर श्रेड केलं तर याला चॉकलेट शेविंग असे म्हणतात. ब्राउनीच्या बॅटरमध्ये टाकायची आहे ना, तर आपण थोडीशी अजून लहान करणार आहोत, म्हणून आपण थोडीशी अजून लहान करून घेणार. ब्राउनीचा आपण इंग्रेडियंट दाखवूया. हे मी घेतलं आहे 1/2 कप कोको पावडर, 1 कप मैदा, 1/2 कप मिल्क मेड, 1 टीस्पून बेकिंग पावडर आणि 1/8 टीस्पून बेकिंग सोडा घ्यायची आपल्याला. आणि नंतर मी घेतलेलं आहे हे 1/4 कप आपल्याला डार्क चॉकलेट पाहिजे. आणि शेवटची आपल्याला सॉससाठी पाहिजे. आणि 2 टेबलस्पून आपल्याला पाहिजे शुगर पावडर. आणि नंतर 1/4 कप बटर पाहिजे आपल्याला. आता ही घेतलेलं आहे आपल्या रूम टेम्परेचरवरचं बटर आहे. 1/4 कप जितकं घ्यायचं आहे. बटर घेणे खूप इम्पॉर्टंट. हे बघा असं सॉफ्ट व्हायला पाहिजे. आता हे विस्क घ्यायचं आहे आणि याच्याने याला छान असं आपल्याला विप करून घ्यायचं आहे. 1 मिनिटासाठी तुम्ही विप करा. त्याचा कलर होईपर्यंत टॅप करा असं आणि नंतर करा. त्याचा कलर चेंज होतोय. आम्ही इथे न्यूट्रलाइटचं बटर यूज केलेलं आहे. याच्यामध्ये सॉल्ट नसतं, म्हणून आपल्याला थोडंसं सॉल्ट टाकू लागायला हवं. आता याला हे असं करायचं.
हे असं केलं ना बटर चांगले असं फ्रॉथी होणार आणि सॉफ्ट होणार. बघा कलर थोडासा चेंज झालेला आहे ह्याचा, थोडासा पेल झालेला आहे. आता आपण यात हाफ कप जे मिल्कमेड आहे ते टाकूया. मिल्कमेड टाकूया. जर तुमच्याकडे मिल्कमेड नाही तुम्ही साखर पण टाकू शकता. साखरचा माप असणार हाफ कप तुम्ही घ्या आणि 1 चम्मच थोडंसं टाका, तुमच्यावर आहे तुम्हाला किती गोड पाहिजे. मिल्कमेड नसेल तर, पण मिल्कमेडला छान असा टेक्स्चर येतो म्हणून मी मिल्कमेड असं प्रिफर करतो. हे मी आता कंडेन्स मिल्क टाकलेलं आहे, याला छान असं आपण विस्क करून घेऊया. छान विस्क करायचं. आता आपण हे 2 चमचे साखर टाकणार आहोत. या 1 ही साखर आहे. जर तुम्हाला पाहिजे तुम्ही 2च्या वरही टाकू शकता. ब्राउनी इतकी स्वीट नाही असतात म्हणून आपण नाही टाकत. आता याला पण आपल्याला आता एक चीज असतं, याच्यामध्ये आपल्याला खूप एअर जनरेट करायची असते. याला आपल्याला छान असं मिक्स करायचं असतं, छान असा वेगळ्यासाठी. छान याला मिक्स करा. आता हे झालेलं आहे. आता यात आपल्याला टाकायचं आहे हे कोको पावडर जे आपण हाफ कप करून घेतलेलं आहे. स्लोली टाकायचं आहे. एकाच वेळीच नाही टाकायचं आहे, इम्पॉर्टंट आहे. छान एकाच दिशेमध्ये आपल्याला करायचं आहे. जर आपण केलं तर लम्स फॉर्म होऊ शकतात. ते टाकू. आता आपल्याला हे चॉकलेट टाकायची. ही पावडर. हां ही पावडर 1 सेकंड खाली आपण चॉकलेट टाकूया पहिलं थोडीशी असं. आणि घाबरायचं नाही आहे, तुम्हाला थोडेसे लम्स दिसणार कारण ते चॉकलेटचे लम्स असणार. घाबरायचं नाही आहे कारण चॉकलेट आहे ना ती जाड. आता पावडर टाकू. आता आपल्याला हा राहिलेला कोको पावडर सेंटरमध्येच टाका, थोडं हलवायला चांगलं असं. याला आपल्याला घटच ठेवायचं आहे थोडासा, कारण ते ब्राउनीचं बॅटर थोडंसं घटच असतं. हे मी इतकं सॉल्ट घेतलेलं आहे, हे सॉल्ट टाकून देऊया. म्हणजे 1 चिमटी. 1 चिमटी आपण सॉल्ट टाकलेलं आहे. आता आपण मैदा टाकूया आणि हाफ कप मध्ये ते वॉटर पाणी घेऊन घेऊया आपण. हे आपल्याला नंतर टाकायचं आहे. ते नंतर टाकायचं आहे. इथे अर्धा कप पाणी घेतलंय. आता मैदा आपण स्लोली ग्रॅज्युअली टाकायचं आहे. मैदा आणि थोडंसं पाणी टाका. थोडंसं आम्ही तुम्हाला सांगेल आम्हाला किती पाणी लागलेलं आहे. आता आम्ही हाफ कप म्हणून थोडंसं पाणी टाकलेलं आहे. अजून लागणार आहे पाणी. पूर्णच थोडंसं थोडं करून पाणी टाकायचं आहे. कारण आपल्याला हे सर्व मैदा मिक्स करायचं आहे ना. याला कलर बघा असं क्रीमी आणि ते शायनी असला ना तर आपली ब्राउनी छान अशी होणार. हे बघा एकही लम्स नाही आहे, ते चॉकलेटचे लम्स आहे जे आपण टाकलेले होते. छान मैदा टाकू. हे आपल्याला पूर्ण 1 कप टाकायचं आहे ना त्याच्यामध्ये. थोडा करून थोडं पाणी टाकते. अजून टाका थोडंसं. पाणी किती लागतो ते आपण सांगू शकतो ना. आता आपण अर्धा कप घेतलेला आहे. आता आपण थोडीशी आत पिठी साखर घालूया. या स्टेप मध्ये काय होतं की आपण पहिला घातलं ते बटरच्या प्रमाणे होतं. आता आपण परत टाकूया. कारण आता 1 कप पीठ घेतलंय ना आपण. ते पहिलं असं होतं की थोडंसं टाकायचं असतं ते बेस साठी. आपण टाकूया. हे बघा किती टाकतो मी तुम्हाला सांगतो. आता मी 1.5 टाकलेलं आहे. अजून मीठ टाकणार आहे थोडंसं. आपण समजा ना 2 चमचे पूर्वी आता आपण 5 चमचे साखर टाकलेली आहे. 5 चमचे. हे 5 चमचे भरून घेतले का? हा हे 5 चमचा पुरी साखर झाली. पूर्वी मी 2 चमचा घेतला होता ना, आता 3 चमचा घेतला. हा म्हणजे टोटल 5 घातले, आता 3 घातले ना. आता पाणी टाकते. आता आपला अर्धा कप पूर्ण पाणी झालंय. आता आपल्याला अजून पाणी लागणार आहे त्याच्यामध्ये. थोडस पीठ आहे ते टाकते. आता आपल्याला पाणी टाकू लागेल कारण थोडं पाणी टाकते आधी. बस
1/4 कप आम्ही पाणी टाकलेलं आहे. हा, आता 1/4 कप पण कमी टाकलाय. पहिला अर्धा कप आणि आता दोन टेबल स्पून जसं हा असं. आता आपण परत कट अँड फोल्ड मेथड करूया. थोडंसं आपण काढून घेणार. हे बघा, सर्वात आधी असं तुम्हाला चालवायचं आहे. असं करा आणि हे मध्ये कट करायचं. मध्ये कट करायचं. पाणी लागणार आहे का त्याच्यामध्ये? थोडंसं, एकदम थोडंसं टाकू, कारण थोडीशी कन्सिस्टन्सी आपल्याला ऍडजस्ट करावी लागेल. थोडंसं अजून. परत आम्ही 2 चमचा जसं, आता 1 टेबल स्पून टाकला. मीन्स लहान 2 चमचा अशी हा. समजून आपण टाकू शकतो. आता इकडे बघा केवढा यूज झालेला आहे. हे बघा, अर्धा कप मध्ये बघा केवढं पाणी आहे. म्हणजे पाव कप नाही लागलाय. झालेलं आहे आपला बॅटर. बॅटर आता झालेलं आहे. आपल्याला हे फक्त टाकायचं बेकिंग सोडा. आणि बघा, ब्राउनी मध्ये बेकिंग सोडा खूप कमी जाते, तर तुम्ही समजून टाका. 1/8 टीस्पून जशी टाकायची आहे. 1/4 ती कमी टीस्पून. ते बघा, पावपेक्षा पण कमी दाखव. इतकी टाक. एवढी पाहिजे ना. हे आहे बेकिंग सोडा. बेकिंग सोडा. तर बेकिंग पावडर आपण जास्ती टाकूया. बेकिंग पावडर थोडंसं जास्त जातो, कारण तेच मेन असतं. हे आपण 1 टीस्पून जसं बेकिंग पावडर टाकलेलं आहे. अर्धा चमचा ना. बेकिंग पावडर मध्ये पण सोडा असते आणि क्रीम ऑफ टार्टर असतं, त्याच्यामुळे केक आपला छान आणि सॉफ्ट बनतं. असं हे बघा, असं छान असं झालेलं आहे. पण आता काय करायचं आहे की आपली आहे ना, सोड्याचे थोडेसे लम्स असणार. असं होतं की सोड्याचे थोडेसे असे लम्स राहून जाणार. आणि तुम्हाला मी एक चीज सांगू शकतो की जर तुम्हाला चॉकलेट बेस बनवायचं असेल तर तुम्ही यातच 1/4 कप मिल्क पावडर टाका, साखर 2 चमचे कमी करा आणि सोडाची क्वांटिटी तुम्ही 1/2 टीस्पून करून टाका. आणि याचा बॅटर थोडंसं थिन ठेवा. तर आपला चॉकलेट केकच्या बॅटर स्पंज पण आपण रेडी करू शकतो. असंच सेम चांगलं टेस्ट येणार. डार्क चॉकलेट तुम्ही टाका, जे चांगलं असं टेस्ट येणार. आता ना सोडाचे घट्टे राहतात, त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं, हलवायची जरूरत नाही. थोडंसं लिंब्याचा रस नाही तर विनेगर टाकायचं यात. हे आपण घेतलेलं आहे, व्हाईट विनेगर मी घेतलेलं आहे. हे आपण टाकूया थोडंसं, इतकं बघा, 1/2 टीस्पून हे घेतलं. आणि थोडंसं आपल्याला 10 सेकंड असं हलवून आहे. बघा, हे सोडा यात पडणार ना. हे बघा दिसतंय. हे बघा, इतकं ऍक्टिवेट झालेलं. तर याला छान असं आपल्याला फास्ट असं हलवून घ्यायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही सोडा आणि ते जास्त हलवायचं नाही बॅटरला, नाहीतर जे एअर जनरेट होते ना, ते सगळी एअर जाणार आणि आपला जो ब्राउनी आहे ते छान अशी नाही बनणार. ओके, तर आता आपण आपला आता तयार झालाय बॅटर पूर्ण. बॅटर तयार झालंय. मेहनत लागली पण खायला पण पाहिजे ना चांगलं, मग त्याला मेहनत पण करायला लागते. छान असं मिक्स करा तुम्ही. तुम्हाला एवढं मेहनतीने दाखवतोय बघा, त्याच्या रेसिपीला जास्त लाईक करा. कमेंट करा कसं बनवते ते सांगा. आता सगळं स्क्रेप करून घ्या साईडने. सगळं असं घ्या. बॅटर आपलं आरामाने टाकायचं असतं, सेंटरहून टाका. हे बघा कसं थिक बॅटर आहे, कसं पडतंय बघा. असं आपल्याला बॅटर पाहिजे असलं, बघायला पण इझी होतं. एवढा आपण भारी बनवतो तर कशाला वेस्ट करा. इकडे आपलं प्रीहीट पण झालेलं आहे चांगलं. हे बघा, आता मी याला असं छान असं करून घेतलंय. मीन्स जास्त स्प्रेड नाही करायचं, असं बस असं करून घ्या. आणि यात आपण बेकिंग सोडा वगैरे कमी टाकतो ना, म्हणून हे फुलत नाही. ही डेन्स असते, थोडीशी फर्जी अशी ब्राउनी. आता याला थोडंसं टॅप करायचं आणि आता याला आपल्याला ठेवून द्यायचं.
तर आपण ब्राउनी ठेवलेली आहे, तर याला 30 ते 40 मिनिट तुम्ही कुक करा. 30 मिनिटानंतर तुम्ही बघून राहा की कशी झाली आहे. आणि जर तुम्हाला ओव्हनमध्ये बेक करायचं असेल तर 180 डिग्रीवर 35 मिनिट्स असे बेक करा. 35 ते 40 मिनिट्स ते घेणारच, सेम असतं. फक्त त्याच तुम्हाला थोडंसं टेक्स्चरमध्ये व्हेरिएशन वाटणार, की थोडीशी डार्क होणार आणि ओव्हनमध्ये आहे ना थोडी लाईट होणार. आणि ओव्हनमध्ये तुम्ही केलं ना तर क्रॅक नाही येणार. जे ब्राउनीचं की असतं थोडेसे क्रॅक आले पाहिजे, ते ओव्हनमध्ये इतके नाही येत. पण टेस्ट दोघांचं सेम असेल. तुम्ही बघा तुम्हाला कसं फावतं. कुकरमध्ये केलं किंवा अशी कढाईमध्ये केलं, कोणत्याही पद्धतीने केलं चालेल. ब्राउनीला 45 मिनिट्स असे झालेले आहे. आता मी गॅस बंद करून याला 5 मिनिटासाठी ठेवूया, नंतर आपण बाहेर काढूया ब्राउनीला. आता आपण चॉकलेट सॉस बनवूया ब्राउनीसाठी. मी गॅस ऑन केलेलं आहे. अशी तुम्ही पॅन घ्या, यात टाकायचं आहे आपल्याला 1/2 कप जितला दूध घ्यायचं आहे. दूध घेतलं नंतर आपल्याला दूधला थोडंसं वॉर्म करून घ्या तुम्ही लोक. आपल्याला थोडंसं वॉर्म करायचं. थोडंसं वॉर्म झालं ना की आपल्याला हे घ्यायची आहे डार्क चॉकलेट मार्केटमध्ये भेटते, तुम्ही घेऊ शकता. हे मी डार्क चॉकलेट टाकलेली आहे. त्याला छान असं आपल्याला स्टर करायचं आहे. आता हे आपण जे प्रिव्हियस ड्रिंकिंग पावडर बनवलेला होता तेच पावडर मी घेतलेलं आहे. ह्याच्यात आम्ही चॉको पावडर आणि पावडर शुगर, कोको पावडर आणि पावडर शुगर टाकलेलं आहे. हे टाकून याला आपल्याला छान असं लम्प्स नाही आले पाहिजे. हे स्मॉल असा विस्कर असतं ते घ्या. गॅसला थोडंसं तुम्ही फास्ट करून घ्या. आपल्याला डार्क जे चॉकलेट सॉस असतं थोडंसं घट पाहिजे थोडंसं, म्हणून फास्ट करून घेतलेलं आहे मी. छान असं आहे, डार्क होणार अजून. आणि आपण अजून क्रीम टाकलेलं नाही आहे. थोडंसं बॉईलवर येईल नंतर आपल्याला क्रीम टाकायचं आहे. तुम्ही यात थोडंसं जास्त दूध टाकलं ना तर तुमचं हॉट चॉकलेट असं रेडी होतं. आपल्याला चॉकलेट सॉस बनवायचं म्हणून मी कमी दूध घेतलेलं आहे. आणि क्रीम नाही टाकायचं असतं जेव्हा तुम्ही हॉट चॉकलेट बनवता तेव्हा. तर याला आपल्याला आता छान असा होऊ द्यायचा आहे. सगळे लम्प्स गेलेले तर आपण याला स्लो फ्लेमवर थोडंसं उकळू देऊया. छान असा घट झाला पाहिजे. मी हे व्हिपिंग क्रीम घेतलेली होती, जी मी रूम टेम्परेचरवर ठेवलेली होती. मी व्हिपिंग क्रीम टाकतो. याने काय होणार, क्रीमी टेक्स्चर येणार आपला. पाहिलंच नाही ना. आता याला आपण फक्त 1 मिनिटसाठी बॉईल होऊ देऊया. जास्त नाही करायचं आहे कारण ते थंड होणार पेक्षा पण ते थोडंसं होणार, घट होणार, म्हणून आपल्याला थोडंसं 1 मिनिटसाठी तर करायचंच आहे. आता हे बघा आपली सॉस झालेलं आहे. मी जास्त घट नाही करणार कारण ते थंड होण्याबाबत पण ते होणार असं. आता आपली ब्राउनी 5 मिनिटानंतर बघलेली बघा छान अशी झालेली आहे. तू बोला फुलणार नाही पण फुललंय मस्त. हा ते फुलते. आता याला आपल्याला मीन्स इतकी नाही फुलते, केक जास्त फुलते. बघा मस्त झालंय, क्लीन आलेलं आहे पूर्ण सर्व इथे. आता आपण एक काठ होऊन जाणार तर ते वाटते अशी ते इतकी असते ब्राउनी. केक असता ना तर इथून आलं असतं. केक जास्त फुलला असता तो. तर हे बघा आपली ब्राउनी झालेली आहे. तुम्हाला वाटत असेल केक सारखीच वाटते, पण तुम्ही या वर टच करताना टेक्स्चरमध्ये खूप डिफरन्स असतो. हे ब्राउनी आहे ना, थोडीशी डेन्स असते आणि थोडी फजी असते. केक कसं स्पंजी असतं. याला दाबलं ना, केकला दाबलं ना ते वर येतो. हे वर नाही येत, हे थोडंसं असं हार्ड लेअर असतं. हार्ड लेअर सारखं वाटतं ना ते. हा हे बघा. आणि याच्यावर असे ना खोकले बबल्स येतात ब्राउनीवर. हे बघा खोकले असे बबल्स येतात. याची आपली ब्राउनी होते. खोकले असे ना बबल्स येतात ब्राउनीवर. केकवर असं तुम्हाला कधी असं दिसणार नाही की खोकले बबल्स आले. तर अशी आपली ब्राउनी अशी झालेली आहे. हे बघा अशी छान येते, बाहेर पण येते, छान अशी झालेली आहे. तर आपण काढूया. याला आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे 10 मिनिटासाठी, कारण नाहीतर ते तुटून जाणार म्हणून थंड होऊ दे. आता याला आपण फॅन मध्ये ठेवून देऊया. फॅन मध्ये घेऊन जाईल. तर आता आपली ब्राउनी झालेली आहे. तर आता याला आपण फॅन मध्ये थंड होऊ देऊया. नंतर याचे पीसेस कट करूया. तर तो तुम्हाला दाखवूया. आता मी ठेवून दिलेलं आहे. 5 मिनिटानंतर आपण
तर आता आपली ब्राउनी झालेली आहे. आता आपण याला अनमोल्ड करूया. असं ठेवायचं आणि बस असं करून थोडंसं टॅप करा. हे बघा, अरे वा, एकदम मस्त झाली ना. हे बघा, तयार झाली बटर पेपर काढून घेऊया. हे बघा, बटर पेपर तो डबल टाकलाय ना. हे बघा झाडी फक्त झाली बघा कशी आली आहे. एकदम सॉफ्ट आणि मऊ जशी पाहिजे असते. आपण साईडचा पण बटर पेपर काढून घेऊया. लोक तर म्हणतील काय माहितीये का, हा केक आहे. हम्म, तू ब्राउनी बोलतो ना, हम्म. मग त्यांना वाटेल का हा केकच आहे. आता म्हणजे सर्वांचे प्रकार ऑलमोस्ट आहे, पण तो नावाने थोडं थोडं चेंजेस झालेले आहेत ते. हा. आणि टेक्स्चर मध्ये तुम्हाला टेस्ट मध्ये समजेल. हम्म. आता आपण आहे ना याला कट करून, हे मी घेतलंय सेरेटेड नाईफ घेतलंय, याच्यावरतून आपण कट करूया. तर याला असं ठेवायचं आणि असं असं ठेवायचं. हे बघा छान असं हे असं चिटकतो ना, हे फजी ब्राउनीचं टेक्स्चर असतं. तर आपण आता याला असं कापून घ्यायचं, कारण आपल्याला ब्राउनी पाहिजे ना पूर्ण. तर आपण याला स्क्वेअर पीसेसमध्ये असे कट करतो. हे बघा असं असतं ना, छान वाटतात. हे बघा, एक ही आपली ब्राउनी आहे. हे बघा, हे फज आहे, हे फजी आपण ब्राउनी. चॉकलेट टाकलेलं त्याच्यामध्ये. हे फज असतं हे ब्राउनीचं. तर हे आपली ब्राउनी तर मस्त अशी झालेली आहे. आता आपण सिझलिंग ब्राउनी बनवायची सुरुवात करूया. ही सिझलिंग ब्राउनी कशी करायची आता मी तुम्हाला दाखवतो. करूनच मी सगळं, म्हणजे नंतर करायला बरं. हा, नंतर मग सांगा. आता सिझलिंग ब्राउनी, सिझलिंग ब्राउनीसाठी आपलं चॉकलेट सॉस बी छान असं रेडी आहे. छान असं घट झालेलं आहे. जास्त नाही करायचं आहे, नाहीतर काय म्हणून आपण ते बनवू नाही शकणार. याचे पण आपल्याला थोडेसे पीसेस करून घ्यायचे. जास्त पीसेस करणार ना ते चांगले वाटणार. आणि टेन्शन नाही घ्यायचं ते ब्राउनी तुटते. ब्राउनी अशीच असते, थोडीशी क्रम्बली असते ना, ते असं होतं की तुटते. आता आपण हे तवा ठेवलेला आहे, तवाला एकदम गरम व्हायला द्यायचं. म्हणजे आता मी फुल गॅसवर केलाय. आता आपल्याला डिसाईड करायचं असतं किती पीस आपण ब्राउनीचे ठेवायचे आहे. तर मी 2 पीस असे ठेवणार, 2 ते 3 पीस मी ठेवणार आहे ब्राउनीचे. तर आपल्याला तर बघून घ्यायचे कोणते पीस असे चांगले वाटतात ते ठेवायचे, कारण ते चांगले वाटणार ना. तर मी 1, 2 आणि 1 हा पीस ठेवणार आहे. क्रॅक झालेला मस्त वाटतंय. आता आपण थोडंसं स्लो करून घेऊया. आणि ब्राउनीचं चुरं आपल्याला थोडंसं खाली ठेवायचं आहे. असं थोडंसं चुरं आपण खाली ठेवूया, थोडंसं, म्हणजे त्याचाच चुरा केला आपण. हां. आणि त्यावर आता आपण टाकूया आपली हे ब्राउनी बनवलेली. 1, त्याच्यावरती हे 2 आणि हे आपला 3 पीस अशी ब्राउनी ठेवायची आहे. अशी 3 पीस ठेवली, त्याला थोडंसं तापू देऊया. त्यावेळेस आपण आईस्क्रीम घेऊया. माझ्याकडे आईस्क्रीम आहे, आईस्क्रीम आहे, व्हॅनिला आईस्क्रीम आहे, बाहेरचीच आहे. ते बाहेरची आईस्क्रीम आपण त्यावर ठेवणार आहोत. मी आईस्क्रीम घेतलेली आहे बघा, छान अशी वर ठेवून द्यायची. वर पूर्ण आईस्क्रीम. हो, पूर्ण आईस्क्रीम अशी वर ठेवून द्यायची असते. गॅस बारीक आहे. आता हे दुसरी पण आपण आईस्क्रीम ठेवून देणार आहोत. म्हणजे 2 आईस्क्रीम ठेवले. हां, हे बघा 2 आईस्क्रीम ठेवा. फास्ट करा फ्लेम. पडायला आलाय, ते पडतोय बघ. हा, काय नाही. आणि वर टाका, हा वर टाका आपला हे चॉकलेट सॉस जे आपण बनवलेलं आहे. हे बघा छान असा वर टाकायचं आहे चॉकलेटचा हा आपला सॉस. तर आपला रेडी झालेलं आहे. रेडी आहे का? हां, सिझलिंग ब्राउनी हे रेडी आहे. थोडासा असं वाटतं ते सिझलर प्लेटवर पण असंच होतं. तर आपली बघा सिझलिंग ब्राउनी झाली. तर आता आपण याला तुम्हाला टेस्ट करून दाखवणार की कशी झालेली आहे. असंच तवा न्यायचा बाहेर हो, टेस्टिंगला. तवा. तर आता अशी डायरेक्ट सर्व करतात मम्मी. आता आपली ब्राउनी रेसिपी एकदम रेडी आहे. आता आपण याला टेस्टला घेऊया. मी चमचा घेऊन पण बसली आहे.
आता वेगवेगळ्या प्लेट्स मध्ये काढूया. नाही प्लेट मध्ये नाही काढायचं असतं, हे? त्याचं लाईव्ह खायचं असतं तवावरच. तेच मजा येते. डायरेक्ट हा म्हणजे डायरेक्ट तव्यामध्येच खायचं. खायचं. हो तव्यामध्येच खायचं. काय डिश बिशची गरज नाही असते, ते गरम असतं ना छान असं चल वाटतं. मध्ये चमचा चमचा घे, तुझा पण एक घे चमचा मम्मी. हो. ठीक आहे, हा माझा चमचा आहे ना. तर थोडंसं चॉकलेटवर टाका. हा. असं करा, असं करायचं, थोडंसं चॉकलेटवर टाकायचं आणि वा, वा, बस वा. याला घ्यायचं असं. चलो, अरे गेला माझा चमचा आत. चल हे घे, भव्या हे टेस्ट घे. कर, भव्या टेस्ट कर. कसं झालंय? मस्त झालंय. मम्मी कर टेस्ट मम्मी. कसं झालंय? कसं आहे? लय भारी भारी झालंय. खूप चांगलं वाटतं. वेगळंच वाटतंय काहीतरी. लय मस्त बघ, भातासारखं खाशील. गरम गरमच खाण्यात मजा आहे. इथे बघा आपली सिझलर रेसिपी एकदम रेडी आहे. काय नाव आहे याचं? चॉकलेट सिझलिंग ब्राउनी. आपण आईस्क्रीम पण घेऊया. ते आपण रस काय म्हणायचं त्याला? चॉकलेट चॉकलेट सॉस. आणि हे तुमच्या सर्वांतर्फे आम्ही खातोय जरा. ठीक आहे, रेडी? मी खाल्लं म्हणजे तुम्ही समजून जा की किती मस्त बनताय. वा वा वा. एकदा ते गरम, त्यावरून आईस्क्रीम आणि त्यावरून ब्राउनी. एकदम छान झालंय. तोंडात पण मेल्ट झालं. त्या आईस्क्रीमची पण चव आली, ब्राउनी पण एकदम मस्त टेस्ट देते, एकदम भारी झालंय. म्हणजे असं झालंय ना की ते थंड गरम एकदम भारी आहे. सगळं काय मिक्स आहे, असं कॉम्बिनेशन असं झालेलं आणि आहे. ते ब्राउनी पण एकदम मस्त नरम आहे, अशी नाही वाटत की कडक कडक आहे किंवा काय आहे. एकदम मस्त वाटतं खायला ना. छान लय भारी आयटम झालंय हे. परत एक भव्यने परत काहीतरी एक रेस्टॉरंट म्हणतात ना, भारी भारी रेस्टॉरंट मध्ये जायची गरज नाही आपल्याला, सर्व काही आपल्या घरी बनतं. हे बघा किती भारी बनवलं त्यांनी. ते आईस्क्रीमचं चॉकलेटचं आईस्क्रीम कॉम्बिनेशन घ्यायचं. खूप चांगलं जातं. आईस्क्रीम, चॉकलेट आणि ब्राउनी सर्व घ्यायचं मिक्स. खूप भारी लागतं. खूप भारी लागते. आता आम्ही संपवतो. तर तुम्हाला तर रेसिपी आवडलीच असेल. रेसिपी नक्कीच बनवा, घरी नक्कीच बनवा. आणि सर्वात आधी कमेंट करून सांगा की भव्याने रेसिपी कशी बनवली आणि तुम्हाला आवडली की नाही हे नक्कीच सांगा. आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक द्या. हा बाबू बघा छोटा आहे. तेवढ्या कमी एज मध्ये किती भारी भारी रेसिपीज बनवतात आणि त्या रेसिपीला एक चांगली टेस्ट सुद्धा आहे. असं वाटतं ना, आपण असं वाटतं की मी कोणत्या तरी रेस्टॉरंट मध्ये ऑर्डर दिली आणि ती घरी आली आणि आम्ही खातोय. जरा आता आपण काय बोलत होतो तेव्हा छोटी श्रुती, पण श्रुतीपेक्षा पण अजून छोटा बाबू. आणि आणि असं वाटतच नाही की घरी बनवलेली कोणती म्हणजे रेसिपी आहे किंवा डिश आहे. एकदम म्हणजे एकदम भारी. आणि ते असं खाणं म्हणजे एक म्हणजे वेगळीच मजा येते त्याला. खूपच मजा आली. तुमच्याकडे सिझलर प्लेट असेल तर तुम्ही सिझलर प्लेट पण सेम मेथडने बनवू शकता. तुमच्याकडे आज आपण सर्वांकडे नाही असते म्हणून आपण तवावर बनवलेली आहे. तर तुम्ही ट्राय नक्कीच करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक लाईक करा. करा. थँक्यू. बाय.